नाव सागर मन्नोळकर. मी आमचं शॉप बेळगावमध्ये आहे, समादेव गल्ली खडेबाजारमध्ये. तरी मी इथं एक्झिबिशनला आलो होतो आणि मला म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स चांगलं भेटलं इकडं आल्यानंतर एक्झिबिशनमुळे. आणि आता संडेपर्यंत आम्ही आहे, तरी गोव्यातल्या लोकांनी आणि थोडं आम्हाला सपोर्ट करावं आणि आम्ही बिझनेस करायला इकडं थोडं आलो आहे. तर आम्हाला थोडा सपोर्ट पाहिजे आहे. लोकांची मागणी म्हणजे आमच्या CCTVच्या हा सेटअपसाठी एक मागणी आहे. त्यानंतर सोलारच्या याच्यासाठी मागणी आहे इकडं आणि व्हिडिओ डोरबेल. त्यानंतर आम्ही होम सिनेमा पण करतो, म्हणजे घरात मिनी होम थिएटर वगैरे बनवतो. ते होम थिएटरला पण मागणी आहे इकडं.